नमस्कार मित्रांनो, मी सुयोग मुकुनाक तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर। आता आपण भाग 2 चालू करतोय। फायनली आपण फार्म हाऊस विलावर पोहोचलेलो आहे, समृद्ध सानिध्य विलावर। आणि हा याच्या समोर आहे समुद्राचा व्ह्यू मस्त असा, तो पण दाखवू आपण सर्व। आणि याचं नाव आहे समृद्ध सानिध्य विला। हा पूर्ण विला मी जेवून तुम्हाला दाखवेन। आधी धमाल मस्ती आपण करू खूप सारी, आणि मला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला कसं वाटतंय ते। कलाकार ने अंदर ने कहीं ते पकौड़े बार दे के योने ते ना तो तू यूं नहीं बोला गई नमे पड़े वेरी मुंह बोले यार ने इंदा पे हो कोई बने हो जो उसका तेरे पीछे ऐसे गलो नहीं कोई तू तेरे मरी सका नहीं हो जो इनको पेपर तेरे तेरे मुंह ते तेरी लंबी लाख हुआ तो खाली दंडे तेरे मथे लेके लेखा दे आ तो तेरे वांगू दुनिया तक चला चंदे तो ना होवे कम किसी ना तो ते तो मैनू किर रंदिया तेरी मले वीडियो प्लस फोटो, वीडियो प्लस फोटो। ये गेला ये गेला ये गेला ये गेला ये गेला ये गेला। तू बोल हे स्टार्ट आहे, फोटो काढतोय, चांगला काढणार आहे। थांब थांब थांब, खेकडा आला, खेकडा थांब थांब खेकडेची गँग आली, खेकडे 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 हे कोणचे खेकडे? ते लय मोठे मोठे आले, किरवी आले, लय कालवं नाही, वर्षभराचं हे वेज वाले। हा ना, हा पलटी माणूस आहे जागे। हे नॉनव्हेज वाले नुसते चपात्या। काय बोलतो हा मानव? पूलमध्ये जाऊन जास्त होईल। नुसत्या चपात्या का आणि कांदा? तुला 3 चपात्या हे किती पाणी सांडवतोय। जेवण झालेलं आहे आपलं आता आपण पूर्ण विला फिरूयात, बघूया पूर्ण विला कसा आहे ते दाखवतो तुम्हाला मी। हा आहे किचन जेवणाचं वगैरे, आणि ह्याच्या बाजूलाच आहे हॉल। तो आता आपण ओपन करून दाखवतो मी तुम्हाला कसं आहे ते। इथे तरी 7-8 मुलं झोपू शकतात। कम्फर्टेबल तर नाही, पण कम्फर्टेबल 5-6 जण झोपू शकतात। आता आपण बाकीची रूम दाखवूया। वरती पण आहे माड्यावर, आणि गॅलरीतून व्ह्यू पण बघू आपण बीचचा। हे टेबल लावलेले जेवणासाठी। आता जेवण झालं तुम्हाला बोललो मी तसं। बघूयात मग रूम। हा आहे माझ्या फॅमिलीचा रूम। आता आपण वरती जाऊयात। वरती 4 रूम आहेत, दाखवतो ते।
आणि हे बघा समोरच मामींची रूम, दरवाजा खोलतच मामी समोर ह्या सर्व अशा प्रकारे रूम आहेत. हे सेम सगळे रूम तसेच आहेत. तर समोरची रूम बघूया. हे पण तसेच आहेत. सर्व रूम तसे सेम आहेत, काय फरक नाही आहे. पण छान आहेत, क्लीन, नीट अँड क्लीन आहेत सर्व. हा आहे बॅक साईडचा व्ह्यू, वरून दिसतोय तो. आता समोर जाऊन आपण खाली सगळं नॅचरल ॲक्टिव्हिटी वगैरे, स्विमिंग पूल वगैरे दाखवतो तुम्हाला. या साईडला आहे तो समोर दिसतोय तो गेट आहे, तिथून मध्ये यायची एंट्री. तो आहे स्विमिंग पूल, खाली जाऊन पण दाखवतो तुम्हाला. आणि खाली गार्डन आणि छोटे छोटे झाडाला बांधलेले झोपाळे आहेत, ते झोपू शकता असे, दोरीचे. खाली जाऊयात आता. हा आहे स्विमिंग पूल, छोटासा आहे, त्याचा मोठा नाही, पण एक 10 माणसांना ठीक आहे. आणि ते आहे बैलगाडी. ओपी बोले, अरे ओपी बोले काय करतोय. अशा प्रकारे विला आहे. तुम्हाला बघा यायचं असेल तर मी याचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे डिस्क्रिप्शन मध्ये देईन. इकडे आम्ही आता एन्जॉय करतोय फुल हे झोपाळा, आणि झोपतो जरा. जेवलो आताच मस्तपैकी, चिकन करी विथ सुकं चिकन, चपाती आणि भाकरी. हे बघा, हे मला हलवत आहे, म्हणजे झोपाळा हलवत आहे. अरे पडलो, अरे स्लो कर. अरे जेवलो हे. आणि आता धमाल मस्ती करताना हे सुयोग होता बघा, झोका देताना जोर जोरात आपडणार अक्षय भावा पडला. आणि ह्याच्या वजनाने खालीच पडले. खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया. त्याला घे. त्याला तर फुलमध्ये कपडे घालून शूट करायला हे दाखवायचं. मला नको घेऊन असं दाखव, मी कपडे घालून माझं वजन जास्त वाटतं. मामी मोठी माणसं पण लहान झाली आहेत चिकन खाऊन, म्हणून बोलतो चिकन आणि व्हेज दोन्ही एकसाथ खाऊ नये. A few minutes later. मामी उठा ना फक्त आता. ओ बायकोला पकडा, जोरात झोका देऊ. झोका द्या बायकोला. काय वरती कर, उठल्याशिवाय कसा वरती कर. Hey y'all, come look at this. नहीं दिखाई दे रहा. आता गॉगल कडे बोल, सब दिखाई दे रहा. सब दिखाई दे रहा.
माशाल्लाह माशाल्लाह. अरे मेरी जान. लवकर. अबे इकडे या. प्रत्येक बाजूला. सगळा फार्म हाऊस पूर्ण दाखवला. कसा वाटला तो नक्की सांगा. आता आम्ही चाललोय बिर्ला टेम्पल. कोण आहे रे? बिर्ला टेम्पलला चाललोय. ते पण दाखवतो तुम्हाला. व्ह्यू बघा व्ह्यू. उद्या आपल्याला तिकडे जायचं. तिकडे प्रतिमुळे आम्ही बाल्कनीत उभे आहे. बाल्कनीत खुर्चीवर आणाय पाहिजे मस्त समुद्र आहे. व्ह्यू. आता संध्याकाळचे वाजलेत 5. खूप एन्जॉयमेंट झालं आहे. आमचं ठरलेलं की संध्याकाळी इव्हिनिंगचं बिर्ला टेम्पलला जायचं. आता तिथे संध्याकाळचं बघायला खूप छान असतं. आता आम्ही थोड्या वेळा तिथून निघू. बस बाहेरच आहे. निघूयात आता. जरा स्नॅक्स खाऊन चाय पिऊन निघालो आता बिर्ला टेम्पलला. सगळी गाणी गाडी बाहेर आहे त्यामुळे चालत चाललोय बाहेर. कॅमेरा घेऊन चालू जमलाय. दाखवतो तुम्हाला गँग. बघा निघालोय बिर्ला टेम्पल. जत्रा चालू आहे. जत्रा. त्याला नुसतं खायचं पडलंय. पोचलो आता बिर्ला टेम्पलला. गाडी इकडे आतमध्ये पार्क केली. त्या साईडला केली. 120 रुपये मंदिरला. इथे जरा लाईट बघायची. संध्याकाळचा व्ह्यू चांगला असतो. आपण थोडा लवकर आलोय तर जाऊन तिथं वरती गार्डन आहे बोलतायत. बसू आपण टाइमपास थोडा करू. फोटोशूट करू. मग लाईटिंग बघू. लाईटिंग कशी मग व्हिडिओमध्ये कळेल पुढं बघू. एक बॅड न्यूज आहे. आपण बिर्ला टेम्पलला तर आलोय पण आतमध्ये मोबाईल कॅमेरा न्यायला परमिशन नाही आहे. खूप छान दर्शन झालं. आताच खाली आलोय. मोबाईल न्यायला परमिशन असल्यामुळे काही शूट करता आलं नाही आहे. छान मंदिर आहे. तुम्ही पण व्हिजिट करा. आणि संध्याकाळचं लाईटचा व्ह्यू तर खूप छान आहे. आत्ताच जाऊन आलो आपण बिर्ला टेम्पलला. पण तिथे मोबाईल अलाउड नसल्यामुळे काय शूट करता नाही आला. आरती वगैरे भेटली. मस्त दर्शन झालं. लाईट व्ह्यू पण छान होता. पण काय मोबाईल अलाउड नाही. कॅमेरा अलाउड नाही. चेकिंग खूप आहे. स्ट्रिक्ट आहे. त्यामुळे मोबाईल काय घेऊन शूट करता नाही आला.
कुछ नहीं किया, यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया। 100 बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, मिलियन बार शुक्रिया। तुम जैसे खुशियों का चला तर मित्रांनो, आता हा भाग इथेच थांबवतो आणि भेटू पुढील दुसऱ्या भागात. तो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.